मकर संक्रांत उद्या म्हणजेच 15 जानेवारीला आहे. 14 जानेवारी आणि मकर संक्रांतीचा काही संबंध नाही. दर 400 वर्षांनी मकर संक्रांत 3 दिवसांनी पुढे जाते. 1899 ते 1972 पर्यंत मकर संक्रांत 13 जानेवारीला येत होती. याबाबत प्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञ दाखरू सोमण यांनी झी 24 तासला माहिती दिली. यावर्षी सूर्य निर्यन मकर राशीमध्ये बुधवार दिनांक 14 जानेवारी रोजी सायंकाळी सूर्यास्तानंतर प्रवेश करणार आहे. ज्यावेळी सूर्यास्तानंतर मकर राशीमध्ये सूर्य प्रवेश करतो त्यादिवशी मकर संक्रांती दुसऱ्या दिवशी 15 जानेवारीला येत असते. यावेळीसुद्धा मकर संक्रांती गुरुवार दिनांक 15 जानेवारी रोजी आलेली आहे. मकर संक्रांती आणि 14 जानेवारी यांचा काही तसा संबंध नाही. आपल्याला माहिती आहे दर 400 वर्षांनी मकर संक्रांतीचा दिवस 3 दिवसांनी पुढे जातो आणि दर 157 दिवसांनी मकर संक्रांतीचा दिवस 1 दिवसांनी पुढे जातो. अशा रीतीनं मकर संक्रांतीचा दिवस म्हणजे आपल्याला माहिती 1899 मकर संक्रांती 13 जानेवारीला येत होती. 1972 ती 14 जानेवारीला येत होती. 1985 मकर संक्रांती कधी 14 जानेवारीला येईल कधी 15 जानेवारीला येईल आणि सन 1100 मकर संक्रांती चक्क 16 जानेवारीला येणार आहे. आणि मित्रांनो 3246 मकर संक्रांती 1 फेब्रुवारीला येणार आहे. म्हणजे मकर संक्रांती आणि 14 जानेवारी याचा काही तसा संबंध नाही ही गोष्ट लक्षात येईल. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.